हा मैत्रिणींनो, सगळ्यांना प्रथम महाशिवरात्रीच्या हार्दिक स्वामीमय शिवमय शुभेच्छा। तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी उपवासाची। तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे साबुदाणा। हा साबुदाणा मी फक्त पाव किलो घेतलेला आहे। आपल्या घरात उपवासाच्या क्वांटिटी प्रमाणे जितक्या व्यक्ती आहेत त्याच्या क्वांटिटी प्रमाणे आपण हा साबुदाणा घ्यायचा आहे। मी इथं पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे 3 माणसासाठी। शेंगदाण्याचा कूट आपल्याला अगदी बारीक करायचा नाही आहे, तर आपल्याला हा असा थोडासा भरड असा करून घ्यायचा आहे। आणि लागणार आहे बटाटे आपण हे असे छान छोटे छोटे असे काप केलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता इतर लागणारे साहित्य बघूयात। कोथिंबीर आहे आणि ही कढीपत्ता आहे। तर हे 2 आहेत, हे ऑप्शन आहेत का, तर हे कुणाला उपवासाला चालतात किंवा नाही चालत, पण माझ्या मते कढी लिव्स आहेत हे एक पानाच्या रूपात आहेत, त्यामुळे हे आपल्याला उपवासाला चालू शकतात। कोथिंबीर आपण धणे रूपात घेत नाही आहोत, तर पानाच्या रूपात घेत आहोत, त्यामुळं हे दोन्हीही उपवासाला चालू शकतात। पण अदरवाईज कुणाकडे नसतील खात तर तुम्ही नाही घातले तरी चालेल, पण मी शक्यतो हे वापरते, कारण का हे दोन्हीही पाना रूपात आहेत, त्यामुळे हे नॅचरली उपवासाला चालू शकतात। मिरची इथं मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत आपल्या तिखटाच्या आवडीनुसार। साखर ही आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे। मी इथं 2 चमचे साखर घेतलेली आहे, मीठ गरजेनुसार आणि जिरेपूड। तर चला मग आपण साबुदाण्याची खिचडी फोडणी टाकूया। हे बघा, मी इथं एक मोठ्या भांड्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाणे असे हे भिजवलेले साबुदाणे असे मिक्स करून घेणार आहे। यातच मी घालणार आहे चवीनुसार मीठ इथं मी साधारणतः 1 चमचा मीठ घातलेला आहे। आणि साखर ही आपल्याला याच वेळी घालायची आहे। मी इथं पोह्याचे 2 चमचे अशी साखर घेतलेली। तर हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे। साबुदाणा मी रात्रीच भिजवून ठेवलेला। आपला साबुदाणा जितका असेल त्याच्यावर 2 बोट वरती पाणी येईल इतकं आपण पाणी ठेवून तो रात्रीच भिजत घालायचा आहे, त्यामुळे तो छान असा मऊसर असा भिजला जातो, त्यामुळे खिचडी आपली अगदी छान मऊसूद अशी मोकळी होती। तर आता आपण ह्याला फोडणी करायची आहे। कढई अशी गॅसवर गरम करायला ठेवलेली। तर आता आपल्याला याच्यामध्ये हा छोटा डाव तेल घालायचं आहे। अगदी तेलाचं प्रमाण थोडंसं पण कमीच ठेवायचं आहे, कारण आपल्याला नंतर वरतून तूप घालायचं आहे। तर मी हे तेल इतकं थोडंसंच घेतलेलं आहे। तर तेल गरम झालं की आपलं छान गरम झालेलं आहे। तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत बटाट्याचे हे काप। कोणी बटाटे असे गॅसला शिजवूनही घेतात आणि त्याच्याही फोडी टाकतात, पण ह्यापेक्षा ना हे अशा प्रकारे जर आपण बटाटे छान असे तेलामध्ये परतून घेऊन केलेत ना अगदी, तर खूप छान अशी खिचडीला एक छान अशी टेस्ट येते। त्यामुळे हे बटाटे आपण असे त्याच्यामध्ये तेलात छान असे गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत। आपला हा बटाट्याचा कलर आता चेंज होत चाललेला आहे, त्यामुळे आता आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे जिरे। छान असे थोडेसे तडतडले की आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता उपवासाला चालतो की नाही असं एकेकांचं मत असतं, पण कढीपत्ता म्हणा किंवा कोथिंबीर ह्या गोष्टी कशा आहेत पाना रूपात आहेत, त्यामुळे आपल्याला त्या उपवासाला चालू शकतात। पूर्वीच्या काळी बघा आपण ऐकलेलं असेल की पार्वतीनं फक्त झाडाची पानं खाऊन उपवास केला होता, त्यामुळं अशा प्रकारे कढीपत्त्याची जरी फोडणी दिली तरी चालू शकते। तर आता आपल्याला छान अशी अगदी परतून घ्यायचं आहे। आणखीन 1-2 मिनटं आपण हे छान परतून, हे बघा हे आता छान असं परतून झालेलं आहे। आपण हे एका साईडला ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत। आपण तेल मगाशी थोडंच घातलेलं, तेलात जर हे परतलं असतं ना तर तेलाची तुपात जर परतलं असतं आपण हे, तर तुपाची टेस्ट नंतर चेंज झाली असती, म्हणून आपण आत्ता ह्या स्टेजला थोडंसं 1 चमचा तूप टाकलेलं आहे। आणि आता आपल्याला ह्यामध्ये मिरची तळून घ्यायची आहे। थांबा जरा की तूप आपलं असं छान गरम झाल्यावर आपण याच्यामध्ये घालायच्या आहेत मिरच्या मी अशा मोठ्या अशा का चिरलेल्या आहेत, तर काही वेळा खाताना कोणाला आवडत नाही तर त्या आपण बाजूला काढून घेऊ शकतो।
किंवा मिरची आपल्याला ना आवडत असेल तर मिक्सरलाही आपण अशी भरडी बारीक करून ह्याच्यात घातली ना तरीही छान लागते. मी आज ही मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, कारण काही काही वेळा काय होतं मिरची बाजूला काढली जाते, आवडत नाही काही काहींना, फक्त टेस्ट आवडते. त्यामुळे मी आज ह्या मिरच्या आणि अशा अखंड टाकल्या की नाही एखाद दुसरी दाताखाली आल्यावर पण खूप छान लागते बरं का. तर आता आपल्याला हे सगळं असं छान एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण छान असं एकत्र आपल्याला आणखीन एक 2 मिनटं तरी असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यावेळी आपल्याला आणखीन एक 2 चमचे तूप घालायचं आहे. हे बघा, तुपामुळं खिचडीला ना एक छान असा विशिष्ट खमंग वास येतो आणि खायला पण खूप छान लागते बरं का खिचडी. तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आता आपलं हे 1-2च मिनटं आपण छान असं परतायचं आहे. छान असं परतून झालेलं आहे. मिरचीचा पण एक अगदी मस्त असा चटकदार खमंग वास यायला लागलेला आहे. तर आता ह्या स्टेजला आपल्याला आपण जे साबुदाणा आणि शेंगदाणे कूट, साबुदाणा, साखर ह्या सगळ्या मिश्रण ह्यात केलं होतं की नाही ते आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला घालून हे छान असं एकजीव असं. यावेळी गॅसची फ्लेम मात्र आपल्याला पूर्णपणे लो करायची आहे, कारण हे सगळं मिक्स होईपर्यंत आता आपल्याला गॅसची फ्लेम लोमध्येच ठेवायची आहे. तर आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात आणि एक अशी दणदणीत वाफ येऊन देऊयात, म्हणजे झाली आपली खिचडी. तर 1-2 मिनटं आपण हे छान मिक्स करून घेऊयात. आपण आपली खिचडी बघूयात. मी मध्ये 1-2 वेळा आपण हलवून परत ठेवली होती झाकून. तर हे बघा आपली खिचडी आता ही तयार आहे. इतकी छान झाली आहे ना, खूप मस्त वास पण खूप खमंग असा तुपाचा वास येतो ना छान, त्यामुळे ही खूप छान अशी. तुम्ही ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये पूर्ण सगळीकडे कोथिंबीर घालू शकता किंवा आयत्या वेळी वरूनही घेऊ शकता. तर आपली ही खिचडी रेडी आहे. तर चला तर मग आपण नैवेद्याचं ताट बनवूया. बघा आपली खिचडी तयार आहे आणि आपलं नैवेद्याचं ताटही तयार आहे. बटाटे चिप्स, बटाटे चिवडा, साबुदाणा चिवडा, एक केळ, दही आणि आपली खिचडी. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आजचा हा आपला महाशिवरात्रीचा नैवेद्याचं ताट आणि उपवासाची खिचडी आपली तयार आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा आणि कमेंट्स देऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.